नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण तिसरा अध्याय वाचत होतो, ज्याचं नाव आहे की केवळ प्रभुपाद त्यांचे नेतृत्व करू शकत होते. असंख्य हा हिप्पींचा समुदाय आणि या हिप्पींच्या समुदायाला कोणी कंट्रोल करेल असं कोणाला वाटलं सुद्धा नव्हतं. आपण कालच्या वाचनात पाहिलं की पोलीस सुद्धा जेव्हा एका हिप्पीच्या मागे आले होते आणि तो हिप्पी इस्कॉन मध्ये येऊन थांबला सॅन फ्रान्सिस्कोच्या, आणि मग पोलिसांनी तिथे प्रभुपादांना विनंती केली होती की यांना तुम्हीच मार्गावर आणू शकता, त्यांना इथेच आश्रयाला असू दे. आणि मग त्या हिप्पीनी तिथेच इस्कॉनच्या मंदिरामध्ये आश्रय घेतला होता. आणि अशा प्रकारे प्रभुपाद आपल्या पुढच्या कार्यासाठी निघाले. न्यूयॉर्क मध्ये पहिलं इस्कॉनचं मंदिर आणि नंतर दुसरं सॅन फ्रान्सिस्को येथे स्थापन केल्यानंतर तिथल्या सगळ्या भक्तांना सगळ्या सूचना देऊन प्रभुपाद पुन्हा न्यूयॉर्कच्या प्रवासाला निघाले होते. तर आपण आता पुढचा दुसऱ्या इस्कॉनच्या मंदिराची स्थापना केल्यानंतर तिथे भरपूर सारे भक्त त्यांनी आपले अनुयायी बनवल्यानंतर आता पुन्हा ते पुढच्या प्रवासासाठी निघाले. तर ते पुन्हा आपले जे मूळ स्थान होतं न्यूयॉर्क येथे तिथे त्या स्थानासाठी ते निघाले होते. तर पुढच्या प्रवासाचं वाचन आपण आता करूया. आज मी वाचनाला सुरुवात करते आणि तुम्हाला कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्णा. श्रीला प्रभुपाद की जय. न्यूयॉर्क सिटी, मे 1967. स्वामीजींची प्रकृती ढासळू लागेल अशी शंका वाटण्यासारखी कुठलीही पूर्वचिन्हे दिसलेली नव्हती, किंवा दिसली असली तर कोणाच्याही लक्षात आलेली नव्हती. सॅन फ्रान्सिस्को येथील शिष्यांचा निरोप घेऊन न्यूयॉर्क येथील शिष्यगणांकडे जाण्यास स्वामीजी निघाले. तेव्हा त्यांनी आता श्रम कमी करावे असे सुचवण्याची गरज कोणाला भासली नव्हती. 5.5 तासांच्या जेट विमानाच्या प्रवासानंतर त्यांनी कानात दडे बसल्यासारखा उल्लेख केला होता खरा, पण तसे ते ठीक दिसत होते. प्रवासातून आल्यानंतर त्यांनी अजिबात विश्रांती घेतली नव्हती, तर उलट विमानतळावर उत्साहपूर्ण वातावरणात व जल्लोषात झालेल्या त्यांच्या स्वागताचा स्वीकार केल्यानंतर ते तडक 26 सेकंड अव्हेन्यू येथील मंदिरात गेले व तेथे त्यांनी सलग 3 तास जोशपूर्ण प्रवचन व संकीर्तन केले. न्यूयॉर्क मधील त्यांच्या शिष्यांना ते अत्यंत तेजपुंज व लोभसवाणे वाटले. त्यांची उपस्थिती, त्यांची नजर व त्यांचे शब्द यांमुळे शिष्यांची कृष्ण भावना जणू वाढीस लागली. स्वामींचे वय तसे बरेच होते, ते जवळपास 72 वर्षांचे होते. तथापि त्यांच्या शिष्यांच्या दृष्टीने त्यांचे वडीलपण हा त्यांचा विभूतिमत्वाचाच एक भाग होता. स्वामीजी हे शिष्यांचे शक्तिस्थान होते, मात्र त्यांच्या वैयक्तिक सशक्ततेचा वा असशक्ततेचा विचार शिष्यांच्या मनाला कधीही शिवला नव्हता. स्वामीजींनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावयास हवी असे सूचित करणाऱ्या काही घटना घडल्या होत्या. अलीकडेच टेलिव्हिजनवरील ॲलन बर्गच्या कार्यक्रमात भाग घेत असताना स्वामीजींना अस्वस्थ वाटू लागले होते. कार्यक्रम आटोपल्यानंतर मंदिराकडे परतताना सोबतच्या शिष्यांना त्यांनी सांगितले होते की टेलिव्हिजन स्टुडिओतील प्रखर प्रकाश योजनेमुळे त्यांचे डोके इतके दुखावू लागले होते की आपल्याला हा कार्यक्रम पूर्ण करता येणार नाही असे त्यांना क्षणभर वाटले होते. त्यानंतर एके दिवशी प्रवचनाच्या वेळी स्वामीजी बसलेल्या व्यासपीठाच्या जवळ बसलेल्या रूपानुगाच्या असे लक्षात आले की स्वामीजी बोलत असताना त्यांचा हात कापत होता. यापूर्वी काही महिने अगोदरही कीर्तनानंदाच्या समक्ष घडलेला प्रकार असा की
एका रात्री ध्वनिमुद्रण पूर्ण केल्यानंतर झोपावयास गेलेल्या स्वामीजींना सकाळी उठावयास नेहमीपेक्षा उशीरच झाला होता आणि उठल्यानंतर आपल्या हृदयाचे ठोके अनियमित पडत असल्याची व आपणास हालचाल करणे कठीण वाटत असल्याची तक्रार त्यांनी केली होती. त्या प्रसंगी स्वामीजी कीर्तनानंदाला म्हणाले होते, "मी जर कधी फार आजारी पडलो तर डॉक्टरला बोलवू नका अथवा मला हॉस्पिटलमध्ये नेऊ नका. फक्त माझी जपमाळ माझ्या हातात द्या व हरे कृष्ण नामाचे संकीर्तन सुरू करा." स्वामीजींना आवरणे त्यांच्या शिष्यांना कठीणच वाटत होते. कीर्तनानंदाने एकदा तसा प्रयत्न केला होता. ॲव्हॅलॉन नृत्यगृहामध्ये उड्या मारीत नाचताना स्वामीजी घामाने निथळत असलेले पाहून कीर्तनानंदाने संकीर्तन थांबविण्याचा आग्रह धरला होता. इतर शिष्यांनी त्यावेळी त्याचे ऐकले नव्हते. उलट तो उगीचच शंका घेतो असे म्हणून त्याची हेटाळणी केली होती. शिष्यांनी त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला असताच तर स्वामीजींनाही ते रुचले नसते. स्वामीजींना आवडणारे ते असे कोठे मोठे लागून गेले होते. स्वामीजी म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून सामर्थ्य प्राप्त झालेले त्यांचे दूत होते आणि कुठल्याही अडचणीवर मात करण्याची क्षमता त्यांच्याकडे होती. ते एक विशुद्ध भक्त होते. त्यांना काहीही शक्य नव्हते. स्वामीजींनी स्वतःच अनेक वेळा सांगितले नव्हते का, की भगवान श्रीकृष्णांचे विशुद्ध भक्त लौकिक व्यथा वेदनांच्या अतीत असतात. एकदा स्वामींनी त्यांच्या एका शिष्याच्या आजारी आजीला दिलासा देणारे पत्र लिहिले होते. परंतु शिष्यांची भावना अशी होती की कोणाच्या तरी आजीला तिच्या आजारपणाच्या काळात स्वामीजींनी समाधानाचे 4 शब्द सांगणे ठीक होते. मात्र त्या आजीवर आलेली वेळ कधी स्वामींवर येईल हे असंभव होते. स्वामीजी अनेकदा स्वतःचा उल्लेख वृद्ध असा करीत असल्याने तरी ते व्याख्यानापुरते व वार्धक्याची अटळता स्पष्ट करण्यापुरते असे. शिष्यांच्या दृष्टीने स्वामींची प्रकृती सदृढ होती. त्यांच्या डोळ्यांमध्ये आध्यात्मिकतेचे तेज झळकत होते. त्यांची कांती मृदू व तुकतुकीत गव्हाळ रंगाची होती. त्यांचे हास्य आरोग्य व स्वास्थ्य यांचे निदर्शक होते. एक तरुण तर एकदा असे म्हणाला होता की स्वामीजींचे हसणे असा काही पौरुषाचा आविष्कार करीत असे की ते पाहून एखाद्या नरपुंगवाची आठवण व्हावी. या वयातही स्वामीजी थंड पाण्याने स्नान करीत असत. पहाटेच्या वेळी लोअर ईस्ट साइड परिसराभोवती फेरफटका मारित असत, मृदुंग वाजवीत असत व व्यवस्थित आहार घेत असत. स्वामीजींनी आता थोडी कमी धावपळ करावी असे त्यांच्या शिष्यांना वाटत असल्याने तरी त्यांचे स्वामीजींपुढे काय चालणार होते. मात्र मे महिन्याच्या सरत्या आठवड्यात स्वामीजींना थकल्यासारखे वाटू लागले. त्यांनी छातीत धडधड होत असल्याचे बोलून दाखविले. ही लक्षणे 1-2 दिवसात कमी होतील व अपेक्षेने कीर्तनानंदाने त्यांना विश्रांती घेण्याचा व कोणालाही न भेटण्याचा सल्ला दिला. पण स्वामींची प्रकृती आणखीच बिघडली. कीर्तनानंद म्हणतो, स्वामीजी अशी तक्रार करू लागले की त्यांचा डावा हात नीट काम करीत नव्हता. काही काळाने शरीराची डावी बाजू उडल्यासारखी होऊ लागली आणि डाव्या हातामध्ये ते उडणे अनावर झाले. याचा शारीरिकरित्या व मानसिकरित्या विचित्र त्रास त्यांना जाणवू लागला. अच्युतानंद म्हणतो, तो रविवार होता. मेमोरियल डेचा सण 2 दिवसावर आला होता. त्या दिवशी दुपारी शहरातील एका सभागृहात एका मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही केले होते. कार्यक्रमास निघण्यासाठी सर्व शिष्यांची तयारी झाल्यानंतर स्वामीजींना आणण्यासाठी मी वरच्या मजल्यावरील त्यांच्या सदनिकेत गेलो. तेव्हा स्वामीजी पडूनच होते व त्यांचा चेहरा फिका पडला होता. माझ्या छातीवर हात ठेवून पहा, ते म्हणाले. मी तसे केल्यावर त्यांचे ऊर धडधडत असल्याचे जाणवले. मी तसाच खाली गेलो व सर्वांना उगीच ही बातमी देऊन घाबरवून सोडू नये म्हणून मी कीर्तनानंदापाशी जाऊन हळूच त्याला म्हणालो, स्वामीजींना काही कारणाने थोडी धाप लागल्यासारखी दिसते आणि आम्ही दोघे पळतच पुन्हा वर गेलो. जरा इथे चोळून दे, असे म्हणून स्वामीजींनी कसे चोळायचे ते मला दाखवले. मी त्याप्रमाणे त्यांच्या छातीवर चोळून दिले. त्यानंतर स्वामीजी म्हणाले, आता इतर सर्वांनी कार्यक्रमाला जावे व अच्युतानंदाने येथे थांबावे. तसेच काही झाले तर बाकीच्यांना तो बोलवू शकेल. स्वामीजींच्या आज्ञेनुसार इतर शिष्यगणांनी जाऊन नियोजित कार्यक्रम पार पाडला व दरम्यान मी स्वामीजींपाशी राहिलो. 1-2दा त्यांनी मला हाक मारून माझ्याकडून छाती चोळून घेतली. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी मान
वर केली. आता त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा तजेला आला होता. मी तर करून त्यांच्याकडे पाहतच बसलो. आता काय करावे ते मला सुचेना. स्वामीजींनी एक वार माझ्याकडे पाहिले आणि ते म्हणाले, "अरे तू आळशासारखा बसून काय राहिलास? हरे कृष्ण नामाचे संकीर्तन चालू ठेव." त्या रात्री त्यांच्या छातीत पुन्हा धडधड होऊ लागली. म्हणून मी त्यांच्या शेजारच्या खोलीत झोपलो होतो. रात्री बऱ्याच उशिरा एकदा त्यांनी मला हाक मारली व माझ्याकडून छाती चोळून घेतली. कीर्तनानंद म्हणतो, ती मंगळवारची दुपार होती. त्या दिवशी मेमोरियल डेचा रूप सण होता व मी स्वामींच्या खोलीत त्यांच्यापाशी बसलेलो होतो. खाली संकीर्तन चालू होते. दरम्यान स्वामींच्या शरीराचे कापणे पुन्हा सुरू झाले. त्यांचा चेहरा आकसू लागला व डोळे गरगरू लागले. थोड्या वेळाने स्वामींनी अचानक आपले अंग मागे टाकले. लागलीच मी त्यांना धरले व सावरले. ते ढापा टाकीत म्हणत होते, "हरे कृष्ण." मग त्यांच्या साऱ्याच हालचाली थांबल्या. मला वाटले की शेवट जवळ आला आहे आणि इतक्यात त्यांचा श्वासोच्छ्वास पुन्हा सुरू झाला व त्याचबरोबर त्यांचे संकीर्तनही. मात्र शरीरावरील त्यांचा ताबा सुटलेला राहिला. ब्रह्मानंद म्हणतो, कीर्तनानंदाबरोबर मीही हजर होतो. तो मेमोरियल डेच्या सणाच्या आधीचा शनिवार-रविवार होता. स्वामीजींना नक्की काय होत होते ते आम्हाला समजेना. ते बसू शकत नव्हते व कणत होते. हे काय चालले आहे हे कोणाला समजत नव्हते. मी व कीर्तनानंद मिळून त्यांची वेगवेगळ्या प्रकारे शुश्रूषा करीत होतो. मला बाहेर जाऊन त्यांच्यासाठी बेड पॅन आणावे लागले होते. स्वामीजींचे डावे अंग लोळे पडले होते. त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक गुरूंची तस्वीर त्यांना दिसू शकेल अशा ठिकाणी समोरच्या भिंतीवर लावून घेतली. त्यांच्या सदनिकेच्या पुढच्या खोलीत शिष्य जमा झाले होते. त्यांनी हरे कृष्ण मंत्राचे संकीर्तन करावे असे स्वामींनी सांगितले. थोड्या वेळानंतर स्वामींनी शिष्यांना नृसिंहदेवाच्या रूपातील श्रीकृष्णांची प्रार्थना करण्यास सांगितले. सत्व स्वरूप म्हणतो, स्वामीजींनी सांगितले की आम्ही भगवान नृसिंहाची प्रार्थना करावी व प्रार्थनेचा आशय असा असावा, माझ्या गुरुदेवांचे कार्य आणि अद्याप पूर्ण झाले नाही. मधून मधून ते आमच्याकडून आळीपाळीने त्यांच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात चोळून घेत होते. थोड्या वेळाने त्यांच्या सांगण्यावरून आम्ही खाली गेलो व मंदिरात सारी रात्र संकीर्तन चालू ठेवले. त्या रात्री स्वामीजींच्या छातीत कळा येऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी ते अत्यवस्थच होते. ते बोलू शकत नव्हते, पण त्यांचा आवाज क्षीण होता आणि संभाषण करण्याची शक्ती त्यांच्यात राहिली नव्हती. डॉक्टर मंडळींवर त्यांचा विश्वास नव्हता. म्हणून आपल्या आजाराचे निदान त्यांनी स्वतःच केले. हृदयरोगाचा झटका येऊन मज्जासंस्थेवर त्याचा परिणाम झाल्यामुळे त्यांचे डावे अंग लुळे पडले होते. स्वामीजींनी सांगितले की शरीराचे मालिश करीत राहणे हाच त्याच्यावरचा इलाज होता. ब्रह्मानंद म्हणतो, मेमोरियल डेच्या सणानंतरच्या दिवशी आम्हाला स्वामीजींसाठी रुग्णवाहिका मागवावी लागली. बेत इस्रायल रुग्णालयाकडे रुग्णवाहिका नव्हती, म्हणून मी एका खाजगी कंपनीची रुग्णवाहिका मागवली. रुग्णालयाशी विचारविनिमय करून आम्ही ठरविलेल्या बेतानुसार स्वामीजींना त्या दिवशी सकाळी 9 वाजता रुग्णालयात दाखल करावयाचे होते. पण दुपारी 12 वाजेपर्यंत रुग्णवाहिका आलीच नव्हती. दरम्यान स्वामीजी वेदनेने कणत होते. अखेर एकदाची रुग्णवाहिका आली, पण तिच्यासोबत आलेले कर्मचारी अगदी बेपर्वा होते. स्वामीजींना उचलून गाडीत ठेवताना जणू एखाद्या कपड्यांचे गाठोडे उचलावे तसे ते वागत होते. ते पाहून मला असे वाटले की यापेक्षा आम्ही एखाद्या टॅक्सीतून स्वामींना नेले असते तर जास्त बरे झाले असते. बेत इस्रायल रुग्णालयात दाखल झाल्यानंतर स्वामीजींच्या रक्ताचे नमुने घेणे, त्यांना इंजेक्शन देणे, विविध प्रकारच्या तपासण्या करणे इत्यादी कामांना तेथील डॉक्टरांनी आणि जास्त करून डॉक्टरांच्या सहाय्यकांनी प्रारंभ केला. पण स्वामीजींच्या आजाराचे नक्की निदान काही त्या मंडळींना होईना. वेगवेगळ्या उपचारांचे प्रयोग करून पाहण्याचा त्यांचा विचार होता. अशातच एक डॉक्टर आले आणि म्हणाले की उपचारांची पुढील पायरी म्हणून स्वामीजींच्या पाठीच्या कण्यातून द्रव पदार्थ काढून घ्यायचा आहे. स्वामीजींची तब्येत एव्हाना इतकी क्षीण झाली होती की उपचाराच्या या प्रयोगाच्या बाधकतेची चर्चा करण्याइतपत शक्तीच त्यांच्यात उरली नव्हती. त्यांनी स्वतःचे भवितव्य शिष्यगणांवर व भगवान श्रीकृष्णांवर सोपविले होते.
डॉक्टरांना त्यांच्या कामात कोणतेही व्यत्यय नको होता. स्वामीजींच्या पाठीच्या कण्यातून द्रव पदार्थ काढून घेण्याचे प्रयोजन काय होते ते डॉक्टरांनी शिष्यगणांना समजावून सांगितले. पण शिष्यगणांचा सल्ला किंवा होकार यांची गरज डॉक्टरांना वाटत नव्हती. त्यांनी सर्व उपस्थित शिष्यांना खोलीबाहेर पाठवले. कीर्तनानंद मात्र ठामपणे स्वामींपाशी थांबून राहिला. तब्येत अगदीच क्षीण झाली असल्यामुळे स्वामीजींनी व स्वामीजींसाठी आपण काय काम करावयास हवे याची खात्री नसल्यामुळे शिष्यांनीही डॉक्टरांच्या उपचार पद्धतीचा आक्षेप घेतला नाही. कीर्तनानंद सोडून बाकी सर्व शिष्य खोली बाहेर पडले. दरम्यान डॉक्टरांनी एक भली मोठी सिरिंज हातात घेतली. एवढी भली मोठी सिरिंज स्वामीजींची शिष्य मंडळी आयुष्यात प्रथमच पाहत होती. डॉक्टराचे काम झाल्यानंतर स्वामीजींच्या खोलीत पुन्हा येण्याची मुभा जेव्हा शिष्यांना मिळाली, तेव्हा खोलीत प्रवेश केल्यानंतर त्यापैकी एकाने भीत स्वामीजींना विचारले, "फार दुखलं का?" रुग्णालयाचे पांढरे शुभ्र कपडे परिधान केलेले व पांढरे शुभ्र चादरीमध्ये निजलेले गव्हाळ कांतीचे स्वामीजी मान किंचित वळवून म्हणाले, "चालायचेच. आपण तसे सहनशील लोक आहोत." रूपानुग म्हणतो, स्वामीजींना पहिल्यांदा रुग्णालयात दाखल केले तेव्हा मला सगळ्याच गोष्टी फार जड गेल्या. आपण काय करावयास हवे हेच मला समजेना. आता आणीबाणीच्या प्रसंगीचा काहीच पूर्वानुभव मला नव्हता. स्वामीजींची सेवा आपण कशा प्रकारे करावी ते मला कळेना. एकंदरीत तो एक भयानक अनुभव होता. ते स्वामीजींच्या जीवावरचे दुखणे होते. पण त्यांना बरे करण्यासाठी आपण काय करावयास हवे हे त्यांच्या शिष्यांना कळत नव्हते. रुग्णशय्येवर पडलेल्या स्वामीजींचे भवितव्य त्यांच्या शिष्यांच्या हाती होते. पण रुग्णालयातील डॉक्टर व इतर कर्मचारी यांच्या दृष्टीने स्वामीजी म्हणजे त्यांच्या ताब्यातील एक रुग्ण. हृदयविकाराने आजारी असलेले व वैद्यकीय तपासण्यांसाठी त्यांच्या ताब्यात असलेले एक वयस्क पुरुष होते. अशा परिस्थितीत आपण काय करावे ते शिष्यांना कळेनासे झाले. स्वामीजींची एन्सेफोलोग्राम तपासणी करण्यात परवानगी द्यायची किंवा कसे इलेक्ट्रोएन्सेफोलोग्राम तपासणी म्हणजे असते तरी काय, शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा नसे, असे काहीच त्यांना उमजत नव्हते. शस्त्रक्रियेच्या नुसत्या नामोल्लेखानेही त्यांना दचकल्यासारखे झाले. कारण आपणास रुग्णालयात नेऊच नका असे स्वामीजींनी सांगितले होते. माझे शरीर संमर्दन करा आणि हरे कृष्ण नामाचे कीर्तन चालू ठेवा, एवढेच स्वामीजींचे सांगणे होते. वाचू का माताजी? हो चालेल माताजी, वाचा ना. हरे कृष्ण. मग सॅन फ्रान्सिस्को येथील सर्व शिष्यांनी मिळून स्वामीजींना प्रेमपूर्वक एक पत्र लिहिले. 5 जून रोजी ते पत्र स्वामीजींना मिळाले. शिष्यांनी संकीर्तनात व स्वामीजींना बरे वाटावे म्हणून प्रार्थना करण्यात सर्व रात्र कशी जागवली होती ते या पत्रातून स्वामीजींना समजले. मग त्यांनी उत्तरादाखल एक लहानसे पत्र लिहून घेतले. प्रिय मुला मुलींनो, मला जीवदान मिळावे यासाठी तुम्ही भगवान श्रीकृष्णांची जी प्रार्थना केली त्याविषयी मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. तुम्ही मनोमन केलेल्या आर्त विनवणीमुळेच श्रीकृष्णांनी मला जीवदान दिले. मंगळवारी माझा अंत निश्चित होता, पण केवळ तुमच्या प्रार्थनेने मी वाचलो. आता माझ्या तब्येतीत थोडी थोडी सुधारणा होत असून ती पूर्वपदावर येऊ लागली आहे. आता मी तुम्हाला पुन्हा भेटू शकेन व तुमच्यासह हरे कृष्ण संकीर्तन करू शकेन अशी आशा मला वाटते आहे. तुम्ही मला कळविल्यानुसार तुमच्या प्रगतीचा आढावा पाहून मला अतिशय समाधान वाटते आहे व इतप्पर कृष्ण भावनेच्या तुम्हाला येणाऱ्या प्रचितीमध्ये कसलेही विघ्न येणार नाही अशी मला आशा आहे. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव असतील. तेव्हा तुम्ही धीराने व आत्मविश्वासाने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा मंत्र जपत राहा. स्वामीजी आता रुग्णालयातून बाहेर पडण्यास आतुर झाले होते. गेल्या काही दिवसांपासून तसे करण्याची इच्छा त्यांना होत होती. ते फक्त सुया टोचीत आहेत, ते तक्रारीच्या सुरात म्हणाले. दररोज त्यांच्या सोसायटीवरील कर्जाचा बोजा वाढत चालला होता. आजारातून उठलेल्या स्वामीजींना प्रकृती सुधारण्यासाठी हवा बदल घडावा
यासाठी शिष्यांनी न्यू जर्सी मधील लॉंग ब्रँच या ठिकाणी समुद्र किनाऱ्यालगतचे एक छोटे घर भाड्याने घेतले होते. त्यांनी असे योजले होते की कीर्तनानंदाने स्वामीजींचे जेवण खाण सांभाळावे. इतर घरकाम व सहाय्य करण्यासाठी सॅन फ्रान्सिस्कोहून गौरसुंदर आणि त्याची पत्नी गोविंददासी हे दोघे यावयाचे होते. मात्र डॉक्टरांच्या मते मेंदूची काही तपासणी व प्रकृतीची सर्वसाधारण देखभाल यासाठी स्वामीजींना आणखी काही काळ रुग्णालयात राहणे आवश्यक होते. एके दिवशी ब्रह्मानंद आणि गर्गमुनी स्वामींना भेटण्यासाठी रुग्णालयात गेले. त्यावेळी डॉक्टरांनी स्वामींच्या खोलीत येऊन असे सांगितले की स्वामींना त्यांचा एक्स-रे काढण्यासाठी खालच्या मजल्यावर नेणे आवश्यक आहे. सुई टोचणार नाही ना? स्वामीजींनी विचारले. सुई टोचायला लागेल, पण त्याचा मोठासा त्रास होणार नाही, डॉक्टरांनी उत्तर दिले. परिचारिका चाके असलेले स्ट्रेचर घेऊन आली. हे स्ट्रेचर गर्गमुनीने ढकलीत न्यावे असे स्वामीजींनी सुचवले. ते स्ट्रेचर वर मांडी घालून बसले व पिशवीत हात घालून त्यांनी जपमाळ ओढण्यास त्यांनी सुरुवात केली आणि परिचारिकेच्या मागोमाग स्ट्रेचर ढकलीत गर्गमुनी खोलीच्या बाहेर पडला व हॉलमधून पलीकडे जाऊन त्याने ते स्ट्रेचर एलिव्हेटर मध्ये चढवले. खाली जाऊन 3ऱ्या मजल्यावरील एका खोलीत त्यांनी प्रवेश केला. त्यांना तेथे सोडून परिचारिका निघून गेली. गर्गमुनीला स्वामीजींची बेचैनी जाणवत होती. तो स्वतःही काहीसा अस्वस्थच होता व भलत्या ठिकाणी आपल्या आध्यात्मिक गुरुसोबत थांबण्याची पाळी आपल्यावर आली होती. मग दुसरी एक परिचारिका इंजेक्शन घेऊन आली. आता स्वामींना एक छोटे इंजेक्शन द्यावयाचे आहे, ती म्हणाली. नको, स्वामीजी नकारार्थी मान हलवून म्हणाले. माफ करा, आम्ही स्वामींना हा त्रास देऊ इच्छित नाही, गर्गमुनीने स्पष्टच सांगितले. परिचारिका कावलेली होती, तरी ती हसून म्हणाली, हे दुखणार नाही, मला परत घेऊन चल, स्वामीजींनी गर्गमुनींना फरमावले. परिचारिकेने इंजेक्शन देण्याचा आग्रहच धरला तेव्हा गर्गमुनीने आपल्या नेहमीच्या प्रवृत्तीनुसार मागचा पुढचा विचार न करता तिला अडविले. जरूर पडल्यास माझी भांडायची तयारी आहे, गर्गमुनीने मनाशी विचार केला. मोठ्याने तो परिचारिकेला म्हणाला, मी तुम्हाला इंजेक्शन देऊ देणार नाही. एवढे म्हणून त्याने स्ट्रेचर सरळ ढकलत ढकलत खोली बाहेर काढले. परिचारिका मागेच राहिली. गर्गमुनीला रस्ता सापडेना. आपण 3ऱ्या वा 4थ्या मजल्यावर कुठेतरी आहोत एवढेच त्याला माहित होते. पहावे तिकडे वरंडे आणि दरवाजे दिसत होते. स्वामींची खोली 6व्या मजल्यावर होती. आपल्याला कोठे व कसे जायचे आहे याची नेमकी कल्पना नसूनही वरंड्यामधून स्ट्रेचर ढकलीत नेण्यास त्याने सुरुवात केली. स्ट्रेचरवर स्वामीजी मांडी घालून जपमाळ ओढीत बसले होते. स्वामीजींसह गर्गमुनीने पलायन केल्यानंतर काही थोडे सेकंद उलटले नसतील तोच ब्रह्मानंद एक्स-रेच्या दालनात येऊन पोचला. तेथील परिचारिका आणि डॉक्टर यांनी घडलेला प्रकार तक्रारीच्या सुरात त्यांच्या कानावर घातला. ब्रह्मानंद म्हणतो, त्यांच्या दृष्टीने हा एक चोरीचा प्रकार होता, कारण स्वामीजी एक रुग्ण या नात्याने त्यांच्या ताब्यातील मालमत्ता होती. रुग्णालयात असेपर्यंत स्वामीजी आपल्या ताब्यात आहे आणि आपण त्यांच्यावर काहीही प्रयोग करू शकतो अशी त्यांची भूमिका होती. गर्गमुनीने स्वामीजींना आपल्या हातून चोरून नेले आहे असेच त्यांना वाटत होते. इकडे गर्गमुनी अखेर एका एलिव्हेटर पाशी जाऊन पोहोचला. स्ट्रेचर एलिव्हेटर मध्ये चढविणे त्याला कठीण गेले आणि घाईघाईने त्याने ते भिंतीवर आदळले. स्वामीजींची खोली कुठल्या मजल्यावर आहे हे तो विसरला होता. त्या क्षणी त्याला एवढेच माहित होते की स्वामीजींना तेथून दूर जावयाचे होते व त्याला त्यांना सांभाळावयाचे होते. शेवटी गर्गमुनी स्वामींना घेऊन त्यांच्या 607 क्रमांकाच्या खोलीत पोचला. तेव्हा एक डॉक्टर त्याची वाट पाहत तेथेच हजरच होते व त्यांनी त्याची कान उघडणी करण्यास सुरुवात केली. मला कशाचीही पर्वा नाही, गर्गमुनी म्हणाला. तो पुढे म्हणाला, स्वामीजींना यापुढे कोणतेही इंजेक्शन नको आहे वा कसली तपासणीही नको आहे. आम्हाला आता घरी जायचे आहे. इतक्यात ब्रह्मानंद तेथे येऊन पोचला. आपल्या लहान भावाप्रमाणे असणाऱ्या गर्गमुनीची त्याने समजूत घातली व स्वामीजींना स्ट्रेचरवरून उतरून खाटेवर झोपण्यास त्याने मदत केली. स्वामीजींनी ब्रह्मानंदालाही सांगितले होते की त्यांना घरी जायचे होते. जेव्हा डॉक्टर आले तेव्हा स्वामीजी उठून बसले व ठामपणे म्हणाले, पहा डॉक्टर, मी आता ठीक आहे. आता मला जायला हरकत असू नये. एवढे बोलून त्यांनी डॉक्टरांचा हात हातात घेऊन हस्तांदोलन केले.
जणू काही आपण ठाकठीक असल्याचे त्यांना दाखवून दिले. डॉक्टर गालातल्या गालात हसले व म्हणाले की स्वामींची प्रकृती आता सुधारू लागली असली तरी आणखी थोडे दिवस त्यांना रुग्णालयात राहावे लागणार होते. कारण अजून धोका पूर्णपणे टळलेला नव्हता. त्यांनी अजून डॉक्टर व परिचारिका यांच्या नजरेखाली राहणे जरुरीचे होते. त्यांचा आणखी एक इलेक्ट्रो एन्सेफॅलोग्राम, मेंदूचा कार्याचा आलेख काढणे आवश्यक होते. स्वामींच्या छातीत हृदयाच्या आजूबाजूला अजूनही दुखतच होते, पण ते डॉक्टरांना असे सांगत होते की त्यांच्या शिष्यांनी त्यांना विश्रांती घेता यावी यासाठी समुद्राकाठी एक घर सज्ज केले होते. ही फार चांगली गोष्ट असल्याचे मान्य करून डॉक्टर म्हणाले की ते स्वामींना इतक्या लवकर रुग्णालयातून घरी जाण्याची परवानगी देऊ शकत नव्हते. पण स्वामींनी आता त्यांचा निर्धार पक्का केला होता. ब्रह्मानंद आणि गर्गमुनी यांनी एक भाड्याची गाडी ठरवली. त्यांनी स्वामीजींचे सगळे सामान सुमान गोळा केले व त्यांना पोशाख करण्यास मदत केली. जसे ते स्वामींना घेऊन खोलीबाहेर पडले व रुग्णालयाच्या कर्मचारी वर्गाने हे दोन तरुण वृद्ध स्वामींना प्रत्यक्षात रुग्णालयाबाहेर घेऊन जात असलेले पाहिले, तसे काही डॉक्टर व परिचारिका यांनी पुढे होऊन त्यांना थोपवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते मानले नाही. ब्रह्मानंदाने त्यांना सांगितले की त्यांनी काळजी करण्याचे काही प्रयोजन नव्हते, कारण स्वामीजींवर शिष्यांची गाढ भक्ती असल्याने शिष्य त्यांची उत्तम शुश्रूषा करणार होते. स्वामीजींना नियमित मसाज आणि भरपूर विश्रांती मिळेल अशी दक्षता शिष्य घेणार होते आणि डॉक्टर जी जी औषधे लिहून देतील ती सर्व स्वामीजींना आणून देणार होते. समुद्राकाठच्या घरात राहून विश्रांती घेतल्यानंतर डॉक्टरांकडून प्रकृती तपासून घेण्याकरता स्वामीजी परत येऊ शकत होते. ब्रह्मानंद म्हणतो, अखेर ते डॉक्टर लोक चिडीस गेले. मग त्यांनी आम्हाला भिवण्यास सुरुवात केली. हे गृहस्थ मृत्यूपंथाला लागलेले आहेत. डॉक्टरांचे हे उद्गार ऐकून आम्ही खरोखरच हबकून गेलो. ते पाहून डॉक्टर मंडळी पुन्हा बोलू लागली, हे गृहस्थ मृत्यू पावतील आणि त्यांच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार असाल. आम्ही तिथून निघालो तेव्हाही ते म्हणाले, या गृहस्थांना देहांताची शिक्षा दिल्यासारखीच आहे. तो एक भयानक अनुभव होता. 8 जून रोजी सकाळी 10 वाजता ते रुग्णालयातून निघाले. लॉंग ब्रांच येथील जागेत राहावयास जाण्यापूर्वी 26 सेकंड एव्हेन्यू येथील मंदिरात थोडा वेळ थांबावे अशी स्वामींची इच्छा होती. त्यानुसार ते मंदिरात गेले. लटपटत्या पायांनी चालत चालत स्वामीजी आपले आध्यात्मिक गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती आणि आपल्या आध्यात्मिक गुरूंचे पिता भक्ती विनोद ठाकूर यांच्या तसबिरी समोर जाऊन उभे राहिले. तेथे त्यांच्या शिष्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार घालताना प्रथमच पाहिले. त्यांना गुरुसमोर साष्टांग नमस्कार घालताना पाहून शिष्यांनीही तसे नमस्कार घातले आणि त्यांच्या मनातील भक्तिभावना उचंबळून आली. स्वामीजींसाठी शिष्यांनी सज्ज ठेवलेले निवासस्थान म्हणजे एका शांत उपनगरात समुद्र तीरापासून हाकेच्या अंतरावर उभे असलेले एक मजली छोटेखानी घर होते. घराच्या मागील बाजूस झाडाझुडपांच्या कुंपणाने वेढलेले अंगण होते. परिसरात सर्वत्र सुगंधी गुलाबांचे ताटवे फुललेले होते, परंतु पुष्कळदा येथील हवामान वादळी व आकाश ढगाळलेले असे. स्वामीजींच्या बोलण्यातून भारतात परतण्याचा विषय डोकावू लागला. त्यामध्ये प्रकृती स्वास्थ्य सांभाळणे एवढाच काही त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी कीर्तनानंद व गौर सुंदर यांना सांगितलेच होते की त्यांना भारतात वृंदावनामध्ये एक अमेरिकन सदन स्थापन करावयाचे होते. त्या सदनात राहून स्वामीजींच्या अमेरिकन शिष्यांना वैदिक संस्कृतीचा अभ्यास करता यावा व त्यायोगे स्वामीजींच्या विचारांचा उपदेश जगात सर्वत्र पोहोचवण्याची पात्रता त्यांना प्राप्त व्हावी असा स्वामीजींचा उद्देश होता. ते असेही म्हणत असत की कीर्तनानंद, ब्रह्मानंद, हयग्रीव अशा काही शिष्यांना संन्यासी बनवण्याची त्यांची इच्छा होती आणि हे सुद्धा त्यांना भारतात जाऊन साध्य करावयाचे होते. अर्थात स्वामीजींचे खरे कार्य प्रकृतीने साथ दिल्यास अमेरिकेत व्हावयाचे होते, पण त्यासाठी हवामान अनुकूल असणे आवश्यक होते. सध्या तर येथे स्वच्छ ऊन सुद्धा पडत नव्हते. भारतात स्वच्छ सूर्यप्रकाश व उबदार हवा तसेच आयुर्वेदिक पद्धतीने वैद्यकीय उपचार यांचा लाभ झाला असता, पण त्यांच्या मनातील बेत दिवसागणिक बदलत होते.
कधी त्यांना सॅन फ्रान्सिस्कोला जावेसे वाटे, तर कधी मॉन्ट्रियलला, कधी न्यूयॉर्कला, तर कधी भारतात. त्यांनी कीर्तनानंदाला सॅन फ्रान्सिस्को येथील शिष्यांना असेही कळवावयास सांगितले की ते जर रथयात्रा उत्सव साजरा करणार असले तर स्वामीजी त्या उत्सवात उपस्थित राहतील. जूनच्या अखेरीस स्वामीजी 26 सेकंड एव्हेन्यू येथील निवासस्थानी परतले व वैद्यकीय तपासणी करून घेण्यासाठी रुग्णालयात हजर झाले. स्वामीजींच्या तब्येतीत झालेली सुधारणा पाहून तेथील डॉक्टरही अचंबित झाले व आता स्वामीजींनी सॅन फ्रान्सिस्को मधील पर्यंतचा विमान प्रवास करण्यास हरकत नसल्याचे त्यांनी सांगितले. जेव्हा स्वच्छ सूर्यप्रकाश असणाऱ्या प्रांतात जाण्याची तसेच आपला पहिला रथयात्रा उत्सव पार पाडणाऱ्या आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करण्याची उत्कंठा लागून राहिलेल्या स्वामीजींनी आपले व कीर्तनानंदांचे सॅन फ्रान्सिस्कोला म्हणजेच काय हे जगन्नाथ नाही पुरीला काहीतरी आहे. हा जगन्नाथपुरी आहे का? नाही ना? नाही, जगन्नाथपुरी नाहीये. नाहीये. बरं तर राहू दे आता. स्वजन माहित नाही. हा ते कळत नाहीये. पुरीला जाण्याचे विमान प्रवासाचे तिकीट काढविले. सॅन फ्रान्सिस्को विमानतळावर स्वामीजींचे आगमन झाल्यावर शिष्यांनी त्यांना फुले अर्पण करीत व नामघोष करीत त्यांचे स्वागत केले. या स्वागताचा स्वीकार करताना स्वामीजी केवळ स्मितहास्य करीत होते, फारसे बोलत नव्हते. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आता स्वामीजी काठीच्या आधाराने सर्वांच्या पुढे तडक निघाले. यावेळी स्वामीजींच्या वास्तव्यासाठी शहराच्या उत्तर भागातील स्टीनन्स बीच येथे एक खाजगी घर भाड्याने घेऊन ठेवलेले होते. स्वामीजींना तेथे घेऊन जाण्यासाठी जयानंद यांनी आपली स्टेशन वॅगन गाडी घेऊन आलेला होता. पण तेथे जाण्यापूर्वी प्रथम राधाकृष्ण मंदिराला भेट देण्याची इच्छा स्वामींनी व्यक्त केली. त्यानुसार जयानंद त्यांना घेऊन 511 फ्रेडरिक स्ट्रीट येथे पोहोचला. स्वामीजींनी गाडीतून उतरून एका छोट्या दुकानाच्या जागेतील एका मंदिरात प्रवेश केला. मंदिर शिष्यांनी व अभ्यागतांनी फुलून गेले होते. तेथील जगन्नाथादी देवतांच्या हास्यवदन मूर्तीला प्रणाम करून एक शब्दही न बोलता स्वामीजी मंदिरातून बाहेर पडले, गाडीत बसले व स्टीनसन बीचकडे निघाले. समुद्राकाठच्या डोंगर कड्यामधून जाणारा तो रस्ता इतक्या वळणावळणांचा आणि चढउतारांचा होता की स्वामीजींना प्रवासाचा त्रास होऊन मळमळू लागले. स्वामीजी गाडीच्या मागच्या आसनावर पडून राहिले होते. जयानंद शक्य तितक्या मंद गतीने गाडी चालवत होता. तरीही स्वामींना त्रास होतच राहिला. कीर्तनानंदांच्या हे लक्षात येऊन चुकले की येथून सॅन फ्रान्सिस्कोच्या मंदिरापर्यंत जाणे येणे स्वामीजींना फार जिकरीचे ठरणार आहे. पण एका परीने ते बरेच ठरले असते, कारण मग स्वामींनी सर्व वेळ येथे विश्रांतीच घेतली असती. 8 जुलै रोजी श्यामसुंदर आणि मुकुंद सॅन फ्रान्सिस्कोहून स्वामीजींना भेटण्यासाठी आले. एव्हाना स्वामीजी स्टीनसन बीचला आल्यावर 2 दिवस लोटले होते. दुसऱ्याच दिवशी रथयात्रा समारंभ व्हावयाचा होता. स्वामीजी स्टीनसन बीचला आल्यापासून सॅन फ्रान्सिस्को येथील शिष्यगणांपैकी त्यांना भेटलेले श्यामसुंदर व मुकुंद हे पहिलेच 2 शिष्य होते. त्या दोघांनी रथयात्रा समारंभाच्या तयारीचा संपूर्ण तपशील स्वामीजींना कळविला. समारंभाची मूळ कल्पना स्वामीजींचीच होती आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी सांगितल्याप्रमाणे व्हावी असा सॅन फ्रान्सिस्को येथील शिष्यगणांचा प्रयत्न होता. स्वामीजींना रथयात्रा उत्सवाची कल्पना प्रथम सुचली ती फ्रेडरिक स्ट्रीटवरील त्यांच्या खोलीच्या खिडकीतून बाहेर पाहत असताना. त्याचे असे झाले की स्वामीजींनी खालील रस्त्यावरून जाणारे छप्पर व बाजू नसलेले मोकळ्या पाठीचे उघडे ट्रक पाहिले आणि त्यांच्या मनात असा विचार आला की अशा एखाद्या ट्रकच्या पाठीवर जगन्नाथांची मूर्ती मांडून अमेरिकन शैलीने रथयात्रा उत्सव साजरा करता येईल. त्यांनी अशा एका ट्रकचे आरेखनही केले होते. त्यामध्ये ट्रकच्या पाठीवर 4 खांब उभे करून त्यावर छत तयार केले होते व ते छत पताका, घंटा, फुलांच्या माळा इत्यादींनी सुशोभित केलेले दर्शविले होते. हे आरेखन केल्यावर त्यांनी श्यामसुंदरला खोलीत बोलावून घेतले
व ते आरेखन दाखवून सांगितले होते की आता असा एक गाडा रथयात्रेसाठी तयार करून दे. आणि आता फेडरिक स्ट्रीट वरील मंदिराबाहेर असाच एक गाडा सज्ज होऊन उभा होता. तो हर्ट्स कंपनीचा एक भाड्याचा ट्रक होता व डिगर्स वाद्यवृंदांच्या सौजन्याने त्याचे भाडे परस्पर चुकते झाले होते. हा ट्रक पिवळ्या रंगाचा होता. त्याच्या पाठीवर 5-5 फूट उंचीचे खांब उभे करण्यात आले होते व त्यावर मनोऱ्यासारख्या आकाराचे कापडी छत लावण्यात आले होते. सागर किनाऱ्यावरील स्वामीजींबरोबर बसलेल्या मुकुंदाने त्यांना सर्व शिष्य रथयात्रा उत्सवासाठी कसे हौसेने परिश्रम घेत होते व हाईट ऍशबरी मधील हिप्पी दुसऱ्याच दिवशी निघणाऱ्या जगन्नाथ यात्रेविषयीच कसे बोलत होते याविषयी वर्णन करून सांगितले. शिष्यांचा प्रयत्न ही रथयात्रा गोल्डन गेट पार्क मधून नेण्याचा होता, परंतु पोलीस ही यात्रा फेडरिक स्ट्रीट वरून दक्षिणेस समुद्रापर्यंत नेण्याची परवानगी देण्यास तयार होते. मुकुंद म्हणाला की शिष्यांच्या योजनेनुसार ट्रकमध्ये जगन्नाथाची मूर्ती छताखाली ट्रकच्या उजवीकडे तोंड करून मांडण्यात यावयाची होती. सुभद्रेच्या मूर्तीचे तोंड ट्रकच्या मागच्या बाजूस असावयाचे होते व बलरामाच्या मूर्तीचे तोंड ट्रकच्या डाव्या बाजूस असणार होते. ही नियोजित व्यवस्था बरोबर आहे काय, असे त्यांनी स्वामीजींना विचारले. त्यावर स्वामीजींनी असे उत्तर दिले की खरे तर प्रत्येक मूर्तीची मिरवणूक वेगळ्या गाड्यांवरून निघावयास हवी व हे गाडे दोरांच्या सहाय्याने रस्त्यावरून लोकांनी ओढत न्यावयास हवे. कोणास माहीत, कदाचित नजीकच्या भविष्यात तसे घडेलही. हे सारे व्यवस्थितपणे करा आणि गडबड घाई करू नका. स्वामीजींनी त्यांना इशारा दिला. स्वामीजींनी पुढे आणखी सांगितले की मूर्ती ठेवलेला ट्रक रस्त्याने अगदी मंद गतीने समुद्र किनाऱ्याकडे नेला जाईल, याची काळजी शिष्याने घ्यावयास हवी व यात्रा चाललेली असताना सतत संकीर्तन चालू राहावयास हवे. मुकुंद आणि श्यामसुंदर यांनी त्यांचा गुरुबंधू जयानंद याच्या कार्याची स्वामीजींकडे प्रशंसा केली. जयानंदाने एक मोटार घेऊन सॅन फ्रान्सिस्को शहर पालथे घातले होते व उत्सवासाठी फळाफुलांच्या देणग्या गोळा करून आणल्या होत्या. त्याची सजावट करण्यासाठी अनेक कसबी कारागीर शोधून आणले होते. रथाची ध्वनी यंत्रणा बसवून घेतली होती आणि दुकानातून प्रचार पत्रके वाटली होती. तो स्वतः अविश्रांतपणे कामे करीत होता आणि त्याचा उत्साह पाहून इतरांनाही कामांचा वाटा उचलण्याची स्फूर्ती मिळत होती. महिलांनी चपात्या भाजण्याचे काम दिवसभर चालू ठेवले होते व उत्सव पाहण्यासाठी जमणाऱ्या सर्व प्रेक्षकांना पुराव्यात म्हणून हजारो चपात्या करून ठेवल्या होत्या. यात्रा निघाली की यात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी हरे कृष्ण रथयात्रा उत्सव निदर्शक फुगे आकाशात सोडावे असा बेत होता व शिष्यांनी त्यासाठी शेकडो फुगे तयार करून ठेवले होते. आणखी काही तयारी करावयास हवी का, असे शिष्यांनी विचारले. तेव्हा स्वामीजी उत्तरले की त्यांनी करून ठेवलेली तयारी पुरेशी होती, कारण उत्सवाचे मुख्य घटक यात्रा, प्रसाददान व नामसंकीर्तन एवढेच होते. स्वामीजी पुढे म्हणाले की या उत्सवाचा मूळ उद्देश असा आहे की जनसामान्यांना भगवान जगन्नाथांचे दर्शन घेण्याची व नामसंकीर्तन करण्याची संधी मिळावी. स्वामींनी असेही सांगितले की यात्रा चालू असेपर्यंत रथासमोर अखंड नामसंकीर्तन व नृत्य चालू असावयास हवे. मात्र प्रत्येक गोष्ट तुम्हाला जेवढी चांगली करता येईल तेवढी करा, त्यानेच भगवान जगन्नाथ प्रसन्न होतील, स्वामीजींचे सांगणे होते. तो रथयात्रेनंतरचा दिवस होता. दुपारची वेळ होती. तशी सर्वत्र सामसूमच होती. स्वामीजी बैठकीच्याच खोलीत जपमाळ ओढीत बसले होते. स्वयंपाकघरात कीर्तनानंद प्रसाद तयार करीत होता. इतक्यात झांजांचा ओळखीचा ध्वनी स्वामीजींच्या कानावर येऊ लागला. तो ऐकून स्वामीजी अत्यंत सुखावले. आनंद व आश्चर्य यांनी त्यांचे डोळे विस्फारले. ते उठून बाहेर पाहतात तो त्यांच्या नजरेला भगवान जगन्नाथ, सुभद्रा आणि बलराम यांच्या रथयात्रेचा ट्रक दिसला. त्याबरोबर पुष्कळसे शिष्य व हिप्पी आलेले होते आणि ते सारे त्यांना भेटण्यास आतुर झालेले दिसत होते. त्या साऱ्यांच्या स्वागतासाठी स्वामीजी बाहेर आले. त्यांनी शिष्यांकरवी रथामधील देवतांच्या मूर्ती घरात आणविल्या व तेथे उभ्या असलेल्या पियानोच्या पृष्ठभागावरून त्या मांडून घेतल्या.
मागोमाग शिष्य व अभ्यागत आत आले व बैठकीची खोली भरून गेली. त्यांच्यापैकी काहींना स्वामींनी हसून आलिंगन दिले, तर काही जण स्वामींना वंदन करण्यासाठी त्यांच्या पायापाशी वाकले. काही शिष्यांनी स्वयंपाकघरात जाऊन कीर्तनानंदाने तयार केलेला प्रसाद वाढण्याची तयारी करण्यात त्याला सहाय्य केले. बाकीचे रथयात्रा उत्सवाची बहारदार वर्णने स्वामीजींना सांगू लागले. तो एक अत्यंत आनंददायी विलक्षण असा अनुभव होता. तो एकूण दिवसच फार सुंदर होता, असे शिष्य स्वामीजींना सांगत होते. स्वामीजी ऐकत होते. शिष्यांनी केलेल्या उत्सवाच्या वर्णनांनी ते हेलावून गेले होते. त्या लांबच लांब मिरवणुकीमध्ये अनेक हिप्पी सामील झाले होते. प्रत्यक्ष रथावर मुकुंद, हरिदास, हयग्रीव व काही थोड्या स्त्रिया उपस्थित होत्या. मिरवणुकीत वाजविल्या जाणाऱ्या वाद्यांचे व यमुना वाजवीत असलेल्या बाजाच्या पेटीचे कर्णाच्या सहाय्याने ध्वनिवर्धन होत होते. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सर्वांनाच मिरवणूक आकर्षक वाटली होती. मिरवणुकीसोबत असणाऱ्या पोलिसांच्या मोटार गाडीतील पोलीस भक्तांना मिरवणूक भरभर पुढे नेण्याची विनंती करीत होते. परंतु रथाच्या पुढे चालणाऱ्या लोकांचा जमाव इतका मोठा होता की रथाचा वेग वाढवणे जमतच नव्हते. त्यामुळे स्वामीजींना हवी होती तशीच मिरवणूक संथ गतीने जात होती. संपूर्ण रथयात्रेत सुबल अत्यंत वेगाने नाचत होता आणि जयानंद उंच उड्या मारून नाचत झांजा वाजवित होता. रथावर आरूढ झालेल्या स्त्रियांपैकी कोणी सोललेली संत्री, कापलेल्या सफरचंदाच्या तसेच केळांच्या फोडी आजूबाजूला वाटीत होता, तर कोणी फुले उधळीत होत्या. आजूबाजूला जमलेले लोक यात्रा पाहून खुश होत होते. उत्सवाच्या सांगतेनंतर सुमारे 30 भक्तांनी जगन्नाथ, सुभद्रा आणि बलराम यांच्या मूर्तीसह फुलांनी सजविलेल्या व मखराने आच्छादिलेल्या ट्रकमधून शहराबाहेर जाणाऱ्या महामार्गाने जो फेरफटका केला, त्याचे वर्णन सुबलने स्वामींना ऐकविले. क्वचितच कोणी पाहिले असेल अशा वाहनातून त्यांनी डोंगर कड्यातून हा फेरफटका केला होता. भेटावयास आलेली सर्व मंडळी निघून गेली. आता घरात स्वामीजी, त्यांचे सेवक व भगवंतांच्या मूर्तीच फक्त राहिल्या. आपल्या शिष्यांनी रथयात्रा उत्सव यशस्वीपणे पार पाडला याचे स्वामीजींना खूप समाधान वाटत होते. येथील शिष्य तसे उत्सवादिकांच्या बाबतीत अनभिज्ञ असले तरी त्यांचे प्रयत्न प्रामाणिक होते. ही पहिली अमेरिकन रथयात्रा पाहावयास भक्ती सिद्धांत सरस्वती व भक्ती विनोद ठाकूर हवे होते. एका संध्याकाळी स्वामीजींच्या खोलीत जमलेल्या भक्तांना स्वामीजी समजावून सांगत होते. सर्व जग कसल्या ना कसल्या चिंतेने ग्रासलेले आहे. केवळ आध्यात्मिक जीवन विश्वात चिंतेपासून सुटका मिळू शकते. सर्व आदिभौतिक चिंतांपासून मुक्त होऊन आध्यात्मिक जगात परतणे हाच कृष्ण भावनेचा उद्देश आहे. रथयात्रेसारख्या उत्सवामुळे लोकांच्या मनात कृष्ण भावनेची जागृती होण्यास मदत होते. असे विविध उत्सव साजरे करण्याविषयी स्वामीजींच्या मनात अनेक कल्पना होत्या. ते म्हणाले की त्यांच्यापाशी पुरेसे अर्थबळ व मनुष्यबळ असते तर त्यांनी दररोज एक उत्सव साजरा केला असता. कृष्ण भावना अमर्याद आहे. या रथयात्रा उत्सवास मिळालेले यश हे पाश्चिमात्य देशात कृष्ण भावनेचा स्वीकार होण्यास वातावरण अनुकूल असल्याचे आणखी एक लक्षण आहे. स्वामीजी अजूनही भारतात परतण्याच्या गोष्टी करत होते. त्यांनी जाण्याचे मनाशी पक्के केले होते. प्रश्न होता तो केव्हा व कसे जायचे हा. पश्चिमेकडून जपान मार्गे जावे की पूर्वेकडून न्यूयॉर्क मार्गे जावे हे ठरत नव्हते. स्टिन्सन बीच येथील ढगाळ कुंद वातावरण व तेथे अकाली पडलेला गारठा यामुळे स्वामीजींचा अपेक्षाभंग झाला होता. त्यांची तब्येत अजूनही बरी नव्हती. ते कधी मरणाचीही भाषा करत. ते म्हणत, त्यांचा मृत्यू अमेरिकेत घडला वा वृंदावनात घडला तरी त्यामुळे काही फरक पडणार नव्हता. श्रीकृष्णांनी जेथे अवतार घेतला त्या वृंदावनात ज्या वैष्णवाला मृत्यू येईल तो पारलौकिक जगात
श्रीकृष्णांना जाऊन मिळेल हे खास असे मानले जाते. तथापि श्री चैतन्य महाप्रभू जेव्हा वृंदावन सोडून बाहेर पडले तेव्हा अद्वैत आचार्यांनी त्यांना अशी ग्वाही दिली होती की आपण जेथे असता ते स्थळ साक्षात वृंदावनच होय. सतत कृष्ण चिंतनात मग्न असणे म्हणजे वृंदावनात असण्यासारखेच आहे. तेव्हा कृष्ण भावनेचा उपदेश करीत असताना जगाच्या पाठीवर कोठेही स्वामीजींना मृत्यू आला तरी ते आध्यात्मिक अवकाशातील शाश्वत वृंदावनाला जाऊन पावतील हे खास. तरीही आपण वृंदावनास जावे असे स्वामीजींना वाटत होतेच. आपण मरणार असलो तर देह ठेवण्यासाठी आणि बरे होणार असलो तर बरे होण्यासाठीही वृंदावन ही सर्वात उत्तम भूमी आहे असे त्यांना वाटत होते. शिवाय अमेरिकेतील आपल्या शिष्यांना धर्म शिक्षणाकरता वृंदावनास घेऊन जाण्याची त्यांची योजना होती. स्वामीजींनी कीर्तनानंद, हयग्रीव व इतर शिष्यांना सांगूनच ठेवले होते की आपण त्यांना वृंदावनास घेऊन जाऊ आणि भगवान श्रीकृष्णांच्या लीलांच्या पवित्र स्थळांचे दर्शन घडवू. न्यूयॉर्क येथील मंदिराच्या इमारत निधीचा उपयोग करून आपल्या शिष्यांसाठी वृंदावनात एक अमेरिकन सदन स्थापन करण्याचा त्यांचा विचार होता. स्वामीजींच्या शिष्यांपैकी बहुतेकांना सॅन फ्रान्सिस्कोमध्ये थांबून राहावे लागले. आज ना उद्या आपल्याला स्वामीजींची भेट मिळेल या आशेवर ते राहिले होते. तशातच स्वामींच्या काही निकटवर्तीयांकडून त्यांच्या कानी आले की भारतात जाण्याचा स्वामींचा बेत असून तेथे गेल्यानंतर कदाचित ते परत येणार नाहीत. हे ऐकून शिष्यांना फारच वाईट वाटले. स्वामीजी अलीकडे एका जीवावरच्या दुखण्यातून उठले होते. भगवान श्रीकृष्णांच्या कृपा प्रसादाने त्यांचा जणू पुनर्जन्मच झाला होता. पण ते आता सर्व शिष्यांच्या सहवासात सॅन फ्रान्सिस्को येथे राहू शकत नव्हते. हा वियोग अगोदरच शिष्यांना दुस्सह वाटत होता. त्यात आता स्वामीजींचा भारतात जाण्याचा विचार असून तेथे गेल्यावर ते कदाचित कधीच परत येणार नाही हे ऐकून शिष्यांना स्वामीजींची अधिक काळजी वाटू लागली होती व स्वामीजींच्या विषयीची त्यांची प्रेमभावना दुणावली. स्वामीजींच्या अनुपस्थितीत आपल्याला कार्य चालू ठेवता येईल काय याविषयी शिष्यांना चिंता वाटत होती. एका शिष्याने अशी सूचना केली की भारतातील त्यांच्या गुरुबंधूंपैकी कोणीतरी येथे येऊन स्वामीजींच्या अनुपस्थितीत त्यांची जागा घ्यावी व तशीच गरज पडल्यास इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्ण कॉन्शियसनेस या संस्थेचे नेतृत्व करावे. स्वामीजींच्या कानावर ही सूचना गेली तेव्हा त्यांनी लगेच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. ते या सूचनेचा विचार करीत होते. मुकुंद म्हणतो, एकदा मी स्वामीजींच्या खोलीत त्यांच्याजवळ बसलो होतो. स्वामीजी अगदीच गंभीर व स्तब्ध होते. त्यांनी डोळे मिटून घेतले होते. एवढ्यात त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते गहिवरलेल्या आवाजात म्हणाले, माझे आध्यात्मिक गुरु म्हणजे कोणी सामान्य गुरु नव्हे. थोडा वेळ थांबून त्यांनी आपल्या गालावरील अश्रू पुसले आणि अधिकच गहिवरलेल्या आवाजात ते पुढे म्हणाले, त्यांनी माझा उद्धार केला. त्या क्षणी आध्यात्मिक गुरु या संज्ञेचा खरा अर्थ मला उमजू लागला आणि स्वामीजींची जागा कोणी कधी घेऊ शकेल हा विचारही मी मनातून काढून टाकला. त्यानंतर 2 दिवसांनी स्वामीजी म्हणाले की त्यांच्या अनुपस्थितीत अमेरिकेतील शिष्यांचे मार्गदर्शन करण्यासाठी भारतातून त्यांच्या कोणी गुरुबंधूंना बोलावून घेण्याचे कारण नाही. ते पुढे म्हणाले, मी तुम्हाला जी शिकवण देत असतो तिच्याशी एका शब्दानेही विसंगत असे काही दुसऱ्या कोणाकडून तुमच्या कानावर पडले तर तुमच्या मनात वैचारिक गोंधळ निर्माण होईल. ते पुढे म्हणाले, तसा विचारही मनात आणणे म्हणजे आपल्या आध्यात्मिक गुरुशी प्रतारणा करणे होय. स्वामीजींनी कीर्तनानंदास सांगितले की शक्य तितक्या लवकर न्यूयॉर्क मार्गे भारतात जाण्यासाठी निघण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. मग कीर्तनानंदाने स्वामीजींचे सामान सुमान बांधले व तो त्यांना मोटारीतून सॅन फ्रान्सिस्को येथील मंदिरात घेऊन गेला. ती रात्र मंदिरात घालवून दुसऱ्या दिवशी सकाळी ते पुढील प्रवासास निघणार होते. त्या रात्री मंदिरात आणि तेथील स्वामीजींच्या सदनिकेतही मोठीच धावपळ चालू होती. स्वामीजींच्या दर्शनाकरता शिष्यांची व अभ्यागतांची ही गर्दी लोटली होती आणि त्यांच्याकडून दीक्षा घेण्यासाठी कितीतरी लोक ताटकळत बसले होते. कीर्तनानंदाने स्वामीजींना सुचवून पाहिले की त्यांनी मंदिरातील सायंकालिक कार्यक्रमात
सहभागी होण्याचे श्रम घेणे इष्ट नव्हते. तथापि स्वामीजींनी निदान संकीर्तनाच्या कार्यक्रमात भाग घेण्याचा आग्रह धरला. स्वामीजींचे मंदिरात आगमन झाले तेव्हा शिष्यांनी क्षणभर संकीर्तन थांबवून त्यांना प्रणिपात केला. सर्वत्र निशब्द शांतता पसरली होती. शिष्यांना त्यांच्याविषयी नेहमीच वाटत असलेल्या भक्तिभावनेला आज थोडी वेगळी छटा आली होती. स्वामीजींचे त्यांना लाभणारे हे अखेरचे दर्शन ठरण्याची शक्यता होती. संकीर्तन पुन्हा सुरू झाले. झांजा वाजवीत त्यांच्या समवेत नामसंकीर्तन करण्याची स्वामीजींची ही अखेरची वेळ होती. सर्वांच्याच नजरा स्वामीजींवर खेळल्या होत्या. अजून त्यांना दीक्षा मिळालेली नव्हती. त्यांना स्वामीजींचे शिष्यत्व पत्करायचे होते आणि ते आजच्या रात्रीच मिळावयास हवे होते, कारण उद्या फार उशीर झाला असता. संकीर्तन संपत आले तेव्हा स्वामीजींनी मायक्रोफोन मागून घेतला. खरे तर ते आज काही बोलतील असे कोणालाच वाटले नव्हते. प्रवचनाच्या श्रमांपासून त्यांना परावृत्त करू शकेल असा एकच शिष्य होता, तो म्हणजे कीर्तनानंद. पण तो काही बोलला नाही. इतर सर्वांसारखाच तोही स्वामीजींच्या समोर नम्रपणे त्यांचे भाषण ऐकण्यास आतुरतेने बसून राहिला. स्वामीजी बोलू लागले. मंद स्वरात आपल्या जीवित कार्याविषयी ते बोलत होते. ते म्हणाले की आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या आज्ञेनुसार जे चैतन्य महाप्रभूंचा संप्रदाय अमेरिकेत घेऊन आले होते आणि श्रीकृष्णांच्या कृपेने खऱ्या तळमळीचे पुष्कळ शिष्य त्यांना येथे भेटले होते. ते पुढे म्हणाले, मला माझ्या गृहस्थाश्रमाच्या कालावधीत झालेली काही मुले भारतात आहेत, पण खऱ्या अर्थाने तुम्हीच माझी मुले आहात. आता मी काही कालावधीपुरता भारतात जाणार आहे. माझं आता वय झालं आहे. आता कोणत्याही क्षणी मला मृत्यूचे बोलावणे येऊ शकेल. पण मी नसलो तरी तुम्ही सर्वांनी ही संकीर्तन परंपरा चालू ठेवावयास हवी. त्यासाठी तुम्ही विनम्र व सहनशील व्हावयास हवे. चैतन्य महाप्रभू म्हणत असत की प्रत्येकाने तृणपात्यासारखी विनम्रता व वृक्षासारखी सहनशीलता अंगी बाणावयास हवी. कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानाचा प्रसार तुम्ही धीराने व उत्साहाने करावयास हवा. काही क्षण स्वामीजी स्तब्ध बसून राहिले व नंतर त्यांनी शिष्यांशी गांभीर्यपूर्वक बोलण्यास सुरुवात केली. शिष्यांनी स्वहितासाठी तसेच समाज हितासाठी एकोप्याने हे कार्य पुढे चालवावे व आपल्याला प्राप्त झालेले ज्ञान इतरांना द्यावे असे स्वामीजींचे सांगणे होते. शिष्यांना प्रथमच याची जाणीव झाली की स्वामीजींनी सुरू केलेल्या या प्रचार कार्याचा आपणही एक भाग आहोत. स्वामीजींच्या सान्निध्यात आपले एकत्र येणे हे केवळ आपला त्यांचा वेळ सत्कारणी लागावा व आपल्याला सत्संगाचा लाभ व्हावा एवढ्यासाठीच नव्हते, तर स्वामीजी व भगवान कृष्ण यांच्यासाठी प्रेमपूर्वक कार्य करण्याची जबाबदारीही आपल्यावर आलेली आहे. भारतात प्रयाण करण्याच्या उद्देशाने स्वामीजी न्यूयॉर्कमध्ये येऊन पोचले तेव्हा त्यांच्या पुढील प्रयाणास इतका थोडा कालावधी उरला होता की तेथील शिष्यांना त्यांच्या वियोगाचे दुःख करीत बसण्यास फारशी सवडच मिळाली नाही. कीर्तनानंदांनी दिल्लीचे श्रीकृष्ण पंडित यांना तार करून स्वामीजी 24 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता दिल्लीस पोहोचणार असल्याविषयी व त्यांच्यासाठी चिप्पीवाडा मंदिरात निवासाची सोय करण्याविषयी कळविले. तारेत असाही उल्लेख होता की स्वामीजींचा इरादा दिल्ली येथील डॉक्टरांना आपली प्रकृती दाखवून पुढे वृंदावनात जाण्याचा होता. कसेही करून लवकरात लवकर वृंदावनास पोहोचण्याची उत्कंठा स्वामींना लागून राहिली होती. सत्स्वरूपाला इतर शिष्य असा आग्रह करीत होते की त्याने त्याच्या नोकरीत बॉस्टन येथे बदली करवून घ्यावी व तेथे कृष्ण भावना संघाचे केंद्र सुरू करावे. तसेच रूपानुगानेही बफेलो येथे करावे असेही त्याला सुचवण्यात येत होते. सत्स्वरूप आणि रूपानुग हे जेव्हा स्वामीजींची इच्छा काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले तेव्हा स्वामीजींना खूप आनंद झाला. त्यांनी या दोघांना सांगितले की अशा प्रकारे सुबल हा सांता फे येथे तर दयानंद हा लॉस एंजेलिस येथे केंद्र सुरू करणार होता. स्वामीजी त्यांना म्हणाले, हरे कृष्ण मंत्र ही जणू एक मोठी तोफ आहे. तुम्ही ठिकठिकाणी जाऊन या तोफेचा बार उडवा की ज्यामुळे तिचा ध्वनी प्रत्येकाच्या कानी पडेल व त्याद्वारे मायेचे निराकरण घडून येईल.
शिष्यांना स्वामीजींना विचारावेसे वाटत होते, पण आपण परत नाही आलात तर काय? त्यांना अशी भीती वाटत होती की भगवान श्रीकृष्णांनी स्वामीजींना वृंदावनातच ठेवून घेतले तर कसे होणार? मग आपण मायेवर मात कशी करू शकणार? पण आपण स्वामीजींनी इथे थांबायचं का माताजी? चालेल. आपण इथे हरे थांबूया कृष्ण. आणि उर्वरित वचन उद्या करूया. चालेल. हरे कृष्ण. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.